गुड आफ्टरनून मंडळी. आज आपण गुरुपौर्णिमा 15 ऑगस्ट आणि नागपंचमी सण साजरा करणार आहोत मंडळी. तर आपण आज गुरुपौर्णिमा 15 ऑगस्ट आणि नागपंचमी सण साजरा करणार आहोत मंडळी. तर तुम्हाला बाई त्याची माहिती सांगणार आहेत. त्या अगोदर आपण प्रार्थना बोलायची आहे मंडळी. सर्वांनी हात जोडायचे आहेत प्रार्थनेसाठी. आणि आता अगोदर आपण प्रार्थना बोलू, नंतर बाई तुम्हाला नागपंचमीची माहिती सांगणार आहे आणि 15 ऑगस्टची पण माहिती सांगणार आहे. सर्वांनी हात जोडा. याचला शारदेला वंदूया तिजला, याचला शारदेला वंदूया तिजला. बसली पोती घेऊनी हाती, बसली पोती घेऊनी हाती. काशिक वायाला वंदूया तिजला, याचला शारदेला वंदूया तिजला. शोभत हाती माळ पहाती, शोभत हाती माळ पहाती. मनी मोजायाला वंदूया तिजला, याचला शारदेला वंदूया तिजला. वाजवी वीणा जरी करमेना, वाजवी वीणा जरी करमेना. रमवाया बाळा वंदूया तिजला, याचला शारदेला वंदूया तिजला. अभिवंदन हे असो शारदे, अभिवंदन हे असो शारदे. कृपा आम्हावरी तुझी होऊ दे, कृपा आम्हावरी तुझी होऊ दे. अभिवंदन हे असो शारदे. नाना विद्या कला कुशलता, नाना विद्या कला कुशलता. तुझविन आम्हा जगी कोण रे, तुझविन आम्हा जगी कोण रे. अभिवंदन हे असो शारदे. नमस्ते शारदे देवी वीणा पुस्तकधारिणी, विद्यारंभं करिष्यामि प्रसन्ना भव सर्वदा. प्रारंभी विनती करू गणपती, विद्यादया सागरा. अज्ञानत्व हरो निबुद्धिमती दे, आराध्य मोरेश्वरा. चिंता क्लेश दरिद्र दुःख उगे, देशांतरा पाठवी. हे रंभागण नायका गजमुखा, भक्ता बहुतोषवी. मंडळी सर्वांनी ताट बसायचं आहे, दोन्ही हात मांडीवर ठेवायचे आहेत आणि 3 वेळा ओम बोलायचं आहे. ओम शांती शांती शांती. पहिला नमस्कार करीतो देवाला, घातले जन्माला जाने मज. दुसरा नमस्कार आईला करीन, प्रेमाला शरण जीच्या येई. तिसरा नमस्कार जन्मभूमी तुला, वाहीन देहाला तुझिया चरणी. चौथा नमस्कार पित्याचे पायी, ठेवून या डोळी कर
करीन मी. पाचवा नमस्कार. बाई तुम्हाला शिकविले मला प्रेमे तुम्ही. ओम भूर्भुवस्सुः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ओम भूर्भुवस्सुः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ओम शांती शांती शांती. बाई नमस्ते. गुड आफ्टरनून टीचर. थँक यू स्टुडंट. बाई थँक यू स्टुडंट बोलल्या का तुम्ही?